रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कणकवलीत भालचंद्र महाराज संस्थेच्या संचालक मंडळाच्या कार्यपद्धतीच्या विरोधात भक्तगणांनी उपोषण सुरू केलं आहे। आपण आहोत कणकवली या शहरामध्ये, कणकवली शहरामध्ये भालचंद्र बाबा महाराज संस्थानाच्या या संचालकांच्या विरोधात हे सर्व भक्तगण बसले आहेत। त्यांचा जो मनमानी कारभार आहे संचालकांचा, त्याच्या विरोधात त्यांचं म्हणणं आहे की हे आम्ही रोज येथे भक्तिभावाने बाबांची सेवा करतो आणि तरी देखील आम्हाला अजूनपर्यंत सभासद करून घेतलं नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे। आणि सर्व जे भक्तगण आहेत ते दरवेळी बाबांच्या सेवेसाठी असतात। ते प्रामुख्याने आपण पाहिलं की उमेश वाळके असतील, अण्णा कोदे असतील, पारकर कुटुंब असतील, वाळके कुटुंब असतील, सगळे बाजारपेठेतले सर्वच मंडळी आहेत, कसालकर आहेत, येथे स्थानिक जे जवळ राहणारे रहिवासी कसालकर देखील आहेत, हे देखील आहेत। पण ह्या सगळ्यांना अजून देखील सभासद करून घेतलं नाही आहे। त्यांनी आपल्याला बोलताना सांगितलं की यांच्या सभासद करून न घेण्यामागे नेमकं कारण काय आहे ते देखील आपल्याला समजत नाही आणि त्यांचा मनमानी कारभार सुरू आहे असं देखील सांगितलेलं आहे। आणि या भक्त जे बसलेले आहेत आंदोलनाला, उपोषणाला, त्यांना जनतेचा, कणकवलीच्या नागरिकांचा पाठिंबा मिळतो आहे, कारण बहुसंख्येने आता हे जे आहेत ते इथे उपस्थित आहेत, आपण पाहतो आहोत की। आणि या संदर्भात जी संस्था आहे, आश्रम आहे, या आश्रमाच्या संस्था संचालकांना देखील आपण विचारणार आहोत। भालचंद्र महाराज संस्थान संचालकांच्या मनमानी कारभाराविरोधात तुम्ही आज इथे आमरण उपोषण पुकारलंय, नेमका काय विषय? आता म्हणजे खरं सांगायचं म्हणजे या संस्थेच्या आम्ही मनमानी कारभाराच्या विरोधातच आहोत। कारण 100 रुपयाची सभासद फी होती ती तिने 10,000 का केली, तर ते कारण पार्श्वभूमी सांगतो। त्या संस्थेत बाळासाहेब बोळंजू हे सेक्रेटरी होते। ज्यावेळी विषय आला मिटिंगमध्ये की 100 रुपयाच्या 10,000 करा, तर बाळासाहेब बोळंजू काय म्हणाले की 100 रुपयाच्या ऐवजी आपण 1,000 रुपयेच करूया, 10,000 नको, तर सर्वसामान्यसुद्धा गरीबातला गरीब सभासद झाला पाहिजे म्हणून 100 रुपयाचे आपण 1,000 रुपये करूया। तर अध्यक्ष काय म्हणाले, नाही 10,000च पाहिजे। ह्या अध्यक्ष आणि सेक्रेटरी, अध्यक्ष कामत, सेक्रेटरी बाळासाहेब बोळंजू यांची दोघांची खडाजंगी झाली आणि या खडाजंगीत बाळासाहेब बोळंजू यांनी सेक्रेटरी पदाचा राजीनामा दिला आणि ते बाहेर पडले। कशाला? ते यांचा हट्टीपणा अध्यक्षांचा, 10,000च करायचे, त्यामुळे ते राजीनामा देऊन बाहेर पडले आणि त्यांनी 10,000 रुपयाचे सभासद केलं। त्या 10,000 रुपयाच्या सभासदच्या ऐवजी 100 रुपयाच्या ऐवजी 1,000 करा, ह्याच्यासाठी आम्ही हे आज उपोषण बसलो। तुम्हाला सभासद करून घेतलं जात नाही अशी तुमची नेमकं म्हणणं आहे, नेमका काय विषय? मुळात काय माहिती आहे, आम्ही 28 तारखेला त्यांना उपोषणाची नोटीस दिली, त्यानंतर आम्ही आजपर्यंत म्हणजे परवाची दिवशी तारीख 6 तारखेपर्यंत आम्ही त्याची वाच्यता कुठल्या पत्रकारांना केली नाही। कारण का भालचंद्र महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे, आमचं आदरस्थान आहे तिथे, त्यामुळे आम्ही वाच्यता केली नाही। आम्ही काल रात्री 8 वाजेपर्यंत एवढी अशी वाट बघतो की संस्थांचे संचालक येतील, आमच्याबरोबर बोलतील। आम्हाला 6 वाजताचा टायमिंग दिला, प्रसाद अंधारी त्यांचे संचालक होते, आम्हाला बोलले 6 वाजता आम्ही मिटिंग घेतो आणि 6 वाजता आपण त्याच्यावर तोडगा काढू। आम्ही 6 ते 7 वाजेपर्यंत त्यांची वाट बघितली। आम्ही स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तर तिथे आम्हाला समजलं की संचालक काही 5:30 पावणे 6पर्यंत इथे होते, पण त्यांना अर्जंट काहीतरी काम आलं, म्हणजे बाबांपेक्षा त्यांचं काम महत्त्वाचं होतं, त्यामुळे ते काही कुडाळला गेले, काल मालवणला गेले, काही वेंगुर्लेला गेले आणि आम्हाला म्हणजे निघले, म्हणजे काय करायचं नाही, म्हणजे यांना बसू देत, यांची भूमिका होती आणि त्या भूमिकेच्या विरोधात आजही आम्ही ठाम आहोत। नेमकी तुमची मागणी काय आहे? मागणी आमची एवढीच आहे की सामान्य भाविकाला तिथे सभासद करून घ्या, 100 रुपयाची 10,000 रुपये केले ती कमी करा। आणि दुसरी गोष्ट, सर्व संचालकांना 4 फॉर्म वाटून दिले आणि एखाद्या समाजाच्या संचालकात त्याच समाजाचं सभासद करणे ही आधी जातीयता निर्माण करणे बाबांच्या देवळात, या विरोधात आमचा आवाज आहे। त्यामुळे त्यांनी ती जातीयता काढून प्रत्येक इथे नोटीस लावणे
की सभासद व्हायचं असेल तर बिंदास कोणालाही करा. आमचं काय कोण झालं म्हणून आम्हाला नाही, पण कोणालाही करा. जातीयता आणू नका की ह्या संचालकाने त्याच जातीचा सभासद करणे. हे आधी जातीयता का, आमचा सवाल आहे की का जातीयता का निर्माण करता तुम्ही. बाबांच्या तेव्हा बाबांनी कधी जातपात बघितली नाही, तरी तुम्ही जातीयता का निर्माण करता, हा आमचा महत्त्वाचा सवाल आहे. कामासाठी असता, उत्सव असतं, पुण्यतिथी असेल, या सर्व कामासाठी असतं आणि तुम्हालाच सभासद करून घेतलं जात नाही. त्याच्यामध्ये नेमकं कारण हेच कारण आम्हाला कळलं नाही. ते आमचं तेच म्हणणं आहे त्यांना, आमचं काय चुकतं ते संचालक करून सांगावं आम्हाला. हे तुमचं चुकतं म्हणून तुम्हाला आम्ही सभासद करून घेत नाही. मग आमची चूक आम्हाला जर कळली तर आम्ही त्यात सुधारणा करू संचालकांना. दुसरं गोष्ट सांगतो, अध्यक्षांना आनंद झाला. अध्यक्ष बाबांच्या मठात एक कार्यक्रम होता, ते उद्घाटनला अध्यक्ष आलेले आणि ते काय बोलले, मला बरं नसताना असं मी उद्घाटनला आलो. कथा माझ्यामुळे ज्यांच्या उद्घाटन त्यांना आनंद झाला, मी आल्यामुळे. म्हणजे काय झालं लक्ष आलं, त्यांना आनंद झाला. तसंच आम्हाला सभासद करून न घेतल्यामुळे अध्यक्षांना आनंद झाला असेल तर आम्ही सगळं त्याच्यात आनंद मानतो. कारण आमच्यामुळे अध्यक्षांना आनंद झाला, आमच्यामुळे अध्यक्ष आनंदी आहेत का, तर आम्हाला सभासद करून न घेतल्यामुळे त्यांना आनंद झाला. आम्ही त्याच्यात असं काही आनंद मानणारे आहोत. तू नेहमी तुम्ही बाबांच्या या कार्यक्रमामध्ये असतात, उठबस करण्यामध्ये तुमचा मोठा हातभार आहे, काय सांगता येईल? नाही आहे, खरं आहे. ती सेवा म्हणून आम्ही करतो. ती बाबांच्या इकडे सेवा म्हणून आणतो आम्ही. पण तुम्हाला सदस्य करून घेतलं जात नाही, त्याच्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो. का घेतलं जात नाही, का घेतलं नाही, काय सांगतो? ते आम्ही त्यांना ते सांगितलं, आम्हाला झालं तरी करू नका, पण आमचं काय चुकलं आहे ते आम्हाला सांगा. का घेतलं नाही कारण काय, ते कारण सांगू शकतात का घेतलं नाही ते. त्यामुळे आमचा विषय नाही, त्यांना विचारा का घेतलं नाही बुवा, यांना का घेतलं नाही. केळुसकरांची सुद्धा इथे दादागिरी चालते. आता दादागिरी मी जबाबदारी बोलतो का, तर आम्ही एखादा अर्ज द्यायला गेलो तर ते स्वीकारत नाहीत. केळुसकरांचं काम काय, अर्ज स्वीकारणे आणि कमिटीसमोर ठेवणे, निर्णय कमिटी घेणार, ते घेत नाहीत. मग आम्हाला पोस्टाने पाठवावं लागतो प्रत्येक गोष्ट. मग पोस्टाने पाठवणार, मग ते घेतलं नाही की मागे येणार, हे गोष्टी चालूच राहतात. मग आणि ही लढाई आमची त्यांच्या विरोधातच आहे. आणि ही आमची आता यापुढे कायम बाबांच्या मंदिरात जे काय विरोधात करतील, समाजाच्या ज्या विरोधात काय निर्णय घेतील त्या विरोधात आमची लढाई कायमस्वरूपी असणार आहे. आजच आमचं असं उपोषण केलं म्हणजे संपलं नाही, यापुढेही आमचं वचक त्या कमिटीवर असणार आहे. त्यांनी असं समजू नये की आम्ही म्हणजे मोठे. बाबा सगळ्यात आमचे मोठे आहेत ते आमचे भालचंद्र महाराज. त्यामुळे कालचा त्यांचा आडमोठे म्हणजे धोरण होतं, ते आम्हाला पटलं नाही, त्या विरोधात आम्ही आहोत. त्या बाबांपेक्षा ते स्वतःला मोठे समजतात आणि हे कणकवलीकरांना आम्हाला आणून समोर आणून द्यायचं होतं, ते आम्ही आणून द्यायचा प्रयत्न करतोय. आंदोलन उपोषणाला बसतात, काय सांगाल, काय नेमकं? पाठीशी कोण नाही आहे, त्यांना सभापती केलेलं त्यांना सभासद पद द्यायलाच पाहिजे, ही आमची इच्छा आहे. भालचंद्रराव महाराज हे सगळ्यांचे आहेत, सगळे समाजाच्या वतीने सगळं काम करतात आणि याच भक्तगणांना सभासद करून घेतलं, त्याबद्दल काय सांगतात? आम्हाला आमचा विरोधच आहे, हे व्हायला हवेत. कारण मनापासून इथे सगळी सेवा करतात ते मुलं, आणि ही आमची इच्छा आहे. झटून करणार, रात्रंदिवस झटून काम करतात, बघत पण नाही आपल्याला त्रास होतो असं काय बघत नाही, ते झटून काम करतात. मग त्यांना त्यांची काय इच्छा आहे ती पूर्ण करते. मनोभावे रोज दरवेळी पूजा करतात, मला देखील साधून सभासद करून घेतलं नाही. त्यांनी कमिटीने काय केलं की सगळे जातीचे फॉर्म त्यांनी प्रत्येक संचालकाला त्यांनी दिले, 4 फॉर्म दिले. मग तेली समाजाचे 4 फॉर्म गेले कुठे, हा आमचा एक उद्देश आहे. मग ते 4 फॉर्म आमच्या समाजाला त्यांनी द्यायचे, असं आमचा एक आहे. एवढी वर्ष तुम्ही बाबांची सेवा केली, अजून देखील तुम्हाला सभासद करून घेतलं जात नाही, त्याबद्दल काय? त्यांनी नावच घेतलं नाही आमचं, आणि आम्हाला तेव्हा ह्याच्यात सांगतच नाही ते. म्हणजे प्रत्येक मिटिंग असली काय असली जरी आम्ही तिकडे बाबांच्या समोर जरी राहतो आम्ही, तर तेव्हा ते केव्हा एका शब्दाने सांगत नाही. फक्त काय वस्तू होय असले तर माझ्याकडे फक्त ते येतात, मग केळुसकर माझ्याकडे पाठवतात वस्तू काय होय असले तर. पण आम्हाला ते विचारपूस काय करत नाही कसल्या गोष्टीची, आणि आम्हाला ते जुमानतही नाहीत, ही त्यांची वृत्ती आहे. 15 वर्षापूर्वी बाबांच्या जीवनावर बाबांचा चित्रपट काढला होता, पण या कमिटीने त्यांनी अहोरात्र शूटिंग करून मी लिहिलं आहे ते अहोरात्र. आता बोलताना मला हे होते, काल रात्री पण मी लिहिलं, मी पावळ झालो, रात्री लिहित होतो आणि
तर त्यांनी तो प्रकाशित केला नाही. त्या आम्हाला सगळं अधिकार होईल असं यांचं आहे. मग त्याच्यानंतर भक्तनिवासला कोण आले, भक्तनिवासला कोण आले त्यांना रूम असले तरी नाही आणि दुसरीकडे पाठवतो असे सगळे यांचे काय खरी आहे. मी रात्री हे लिहिलंय सगळं. त्यांच्या आतले माणसं आहेत काय ना. तुमचं नेमकं हे? म्हणजे तो पिक्चर काढला आमच्या दुकानात शूटिंग झालेलं 15 वर्ष. गोव्याचा भक्त होता त्याने ते प्रकाशित केला नाही. हा सगळे अधिकार असं त्याने काढला म्हणजे त्या भक्ताने काढला मग तो हे करणार. परत हे एक साधू पुरुष आलेला मुंबईवरून, त्याला रूम नाही म्हणून सांगितली. मग ते माझ्या ते दुकानात आले, पत्ता विचारायला. मग मी म्हटलं मी नाक्यावर चाललो. कुठे चालला तर नाही मला माझं आधार कार्ड होतं, मला रूम दिले नाही. ते फक्त आंघोळ करून ते पुढच्या कार्यक्रमाला जाणार होते. कोण ते ग्रस्त झाले नाव बी काय मला माहिती. मग त्यांना पल्लवी लॉजला एक 8-9 महिने झाले सोडलं त्यांना. भक्तांना रूम देखील आणि नाकारतात. हां आणि मी त्या म्हणजे कामात भाई नसतात, अध्यक्ष नसतात, मुलगा. मग मी म्हटलं असं असं झालेलं आहे, त्यांना रूम नाही म्हणून सांगले. साधू पुरुषाकडे जाणार, त्याला तसल्या लॉजवर चालेल का हे मला खंत वाटते. नंतर मी ते येऊन कामतांच्या मुलाला बोललो अमोलला. तर त्याने असं 2 वेळा झालं आहे. मग एक शेगावचा ना अक्कलकोटचा माणूस होता, तो पण म्हणाला मी की असं असं हे खरं मला रूम दिले नाहीत. मग आमच्याकडे या असं नसतं. ह्यांना आधी फिरून आणायला पाहिजे सगळीकडे, तर यांना करणार कसं सिस्टीम आहे ती. ते लोक मुंबईवाले अगोदरच ब्लॉक ते करून घेतात होय होय. आणि नंतर आलेले नाही. कारण मी या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहते ना, हां. तर ते लोक जे आलेले असतात त्यांचे बुक झालेले आहेत तयार म्हणून सांगायचे. हां. आणि माझ्याकडे सुद्धा स्वतःकडे त्यांनी माणसांना पाठवलेलं आहे. म्हणजे माझ्या मिस्टरांनी त्यांना घरी इकडे जागा नाही रूममध्ये म्हणून माझ्या घरी मी ठेवलेलं आहे. मी या बिल्डिंगमध्ये समोर राहते. हो. आम्ही ना आधार कार्ड नाही, आधार कार्डची मशीन किती रुपयाला येते साधी आधार कार्ड किती रुपयाला येते तुम्हाला माहिती? मला काय त्यातलं ज्ञान नाही. 4-5 हजारपर्यंत ती देवळात ठेवली तर भक्त आणला तो ते काढू शकेल. रात्री तो कुठे फिरणार, नाही फिरू शकत ना. मग हे अशी अडकटी आहे. मग ते कुठे लॉजिंगला जातात, त्याचे पैसे त्यांचे बघा. ते देवदर्शनला आलेले असतात, ते मजा करायला आले. हा एक जेंट्स लोक आहे वगैरे आहे, त्यांना तुम्ही देऊ नका. असे हे काय दिसतंय ते म्हणजे फॅमिली आली तर त्यांना असं याशिवाय आई बहिणी वगैरे असं येतात. लहान मुलं असतात, तो कंटाळलेली असतात प्रवास करून, आणि हे ते मग नाही म्हणून सांगतात. नाही, मी स्वतः माझ्या इथे त्यांनी पाठवलेले आहे. काय नाही ह्या भालचंद्र महाराजांचं जो संस्थान आहे ना, त्यांचा जो काय ह्या मनमानी सगळा कारभार चाललेला आहे, ते आपल्या मनाप्रमाणे सभासद केले जातात. त्यांना जे मनातला वाटतील तेच सभासद केले. आता या ठिकाणी जे काम लोक करतात तिथे म्हणजे बाबांचा उत्सव असून दे काही असून दे, जे मेहनत त्यांना सभासद करण्यास नाकारले जातं. त्यांना कारण काय समजत नाही. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळी बाबांचा उत्सव असतो त्यावेळी यांची मिटिंग घेतली जाते. मग सभासद ज्याही तुम्हाला करायचं आहे त्याही मिटिंग घ्यायला काय होतं? सभासद तुम्ही देऊळ आहे संपूर्ण कणकवलीचंच आहे ते. मग सर्वांना सभासद करून सामावून घेतलं का जात नाही? ठराविक आपले लोक आहेत त्यांना ते सामावून घेतात आणि बाकीच्यांना टाळलं जातं त्याच्यातून. असा आहे यांचा मनमानी कारभार चाललेला आहे. आणि तो आम्ही कारभार थांबवून ठेवण्यासाठी त्याच्यावर बंधन कायदे कंट्रोल असायला पाहिजे म्हणून आम्ही हे उपोषण ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यापुढे ह्यांचा हा विरोध कायमच चालू राहणार. किती जरी काय केलं तर जे बाबांच्या उत्सवाला मिटिंग घेतात तसंच त्यांनी मिटिंग ह्याला घेतली पाहिजे होती की सभासद आम्हाला करायचे आहेत. गावातले सर्वांना मिटिंग लावून किंवा पेपरला देऊन तुम्ही सर्वांनी या, आम्ही कोणाला सभासद व्हायचं आहे त्यांनी सभासद व्हा. 1000 नाही 10,000 केले ना तरी 10,000 सुद्धा करून भरायला तयार लोक आहेत. असे पण लोक आहेत, पण त्यांना सुद्धा हे नाकारलं जातं. असा यांचा मनमानी कार्यक्रम चालू आहे. सध्या तरी आपण हे जे आमरण उपोषण यांनी पुकारलेलं आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की सभासद करून घ्यावं. कारण सर्वसामान्यांना सभासद करून घेण्यासाठी आपण पहिली 100 रुपये फी होती आणि अचानक त्यांनी ही 10,000 रुपये फी केली आहे. ती त्याचं नेमकं कारण काय आणि सभासद न करून घेण्यामागे म्हणजे जे भक्तगण काम करतात त्यांना सभासद न करून घेण्यामागे नेमकं कारण काय असं त्यांचं हे संस्था चालकांना विचारणं आहे. पण अजून देखील त्यांना कोणता
तसाही अजून काही सांगितलं गेलं नाही. त्यामुळे ते आता आज उपोषणाला बसल्या. त्यांनी या आधी देखील त्यांच्याशी पत्रव्यवहार केले होते, त्यांना सांगितलं होतं, पण त्यांना अजून कुठलाही रिप्लाय न आल्याने त्या आज आपल्या उपोषणाला इथे बसलेल्या आहेत, एवढं आपल्याला दिसत आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.